चलो आज आपण दिशा चक्र बनवूया। तुम्ही बनवलं, छान बनवलं, पण मोठं आहे ते, आपल्याला मोठं चालणार नाहीये। आपल्याला छोटंसं बनवायचंय जे आपल्याला पुस्तकावर नकाशावर ठेवायचंय। चला आत्ता बनवा सगळे, आत्ता बनवा। झालं का माझं झालं, माझं झालं, करा पटकन। हे पा माझं झालं, पटकन करायचं, काही वेळ नाही लागत त्याला। नुसती नावं द्यायची, दिशा दाखवायची आणि नावं द्यायची, किती सोपं आहे। दिशा चक्र, करा पटकन। आपल्याला याचा उपयोग करून नकाशामध्ये कोणत्या दिशेला कोणते जिल्हे आहेत ते बघायचे महाराष्ट्राच्या नकाशामध्ये। झालं का? झालं, सोपं आहे, पटकन करा। आवरा कोण कोण करताय, सगळे करतायत का? वेदांत, हाँ बताओ पटकन। हाँ बरोबर कार्तिक, नावल या पटकन, बरोबर है, नावल ही पटकन हो, चाले बरोबर। कार्तिक स्वतः करायचं, आई नाही करून देणार, स्वतः करायचं आहे, स्वतः बरोबर। वैष्णव बरोबर, जय कुठे गेला? स्नेहल, अंकुश, अंकुशचा व्हिडिओ चालू कर, स्नेहल व्हिडिओ चालू कर। इकडे कोण आहे अजून? उपेंद्र व्हिडिओ चालू कर, व्हिडिओ बंद नका करू, आपो बंद होत आहे का? अंकुश हे बनवायचंय आत्ता, नुसतं बसायचं नाही, नाही तर मग बाहेर जा। अंकुश तुला आवाज येतोय का माझा? दिसतय का अंकुश? अंकुश तुला दिसतय का? हा बरोबर वैष्णव, बरोबर वैष्णव, बरोबर हो बरोबर। दिशा बरोबर लिहिलेत ना त्यांनी, तेवढं बघा। अंकुश, स्नेहल व्हिडिओ दिसत नाहीये तुमचा, झालं का सगळ्यांचं? पटकन आवरा, जास्त वेळ नाही आपल्याकडे। हां चला इकडे बघा आता, बरोबर ठीक आहे, ठीक आहे बस। चला इकडे बघ, जय जय इकडे बघ, चला इकडे बघ। आपण काय बनवलं हे? दिशा चक्र। हां दिशा चक्र बनवलं आपण, काल या दिशा बघितल्या, आपण चार मुख्य दिशा बघितल्या। मुख्य दिशा कोणत्या चार? मुख्य दिशा पूर्व, पश्चिम, उत्तर आणि दक्षिण, या मुख्य दिशा। आणि नेहमी नेहमी नकाशा जेव्हा आपण वाचतो, नकाशा बघतो, तेव्हा नेहमी नेहमी नकाशाच्या वरची दिशा ही नेहमी उत्तर असते, खालची दिशा ही दक्षिण असते। उत्तर आपल्याबाजूची, आपल्या उजव्या हाताची दिशा ही पूर्व असते आणि डाव्या हाताची दिशा ही पश्चिम असते नकाशाच्या। समजलं? हा हे नेहमी लक्षात ठेवायचं, या चार मुख्य दिशा आणि त्याच्या उपदिशा यांच्या मध्ये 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 ज्या आहेत ना, दोन दिशांच्या दरम्यानची दिशा म्हणजे उपदिशा। मग ते मी तुम्हाला सांगितलं होतं ती कशी लक्षात ठेवायच्या, कशा? या बाजूने सुरू करायचं, खालच्या बाजूने असा नकाशा समोर आहे, उत्तर, दक्षिण, पूर्व, पश्चिम, मग इकडनं सुरू करायचं, आग्नेय, नैऋत्य, वायव्य, ईशान्य। हा ते दिले बघा, आग्नेय, नैऋत्य, वायव्य, ईशान्य असं चक्र लक्षात ठेवायचा, क्रम असा क्रम लक्षात ठेवायचा, म्हणजे मग आपल्याला समजायला सोपं जात। क्रम लक्षात ठेवायचा, पहिले काय? आग्नेय, नैऋत्य, वायव्य, ईशान्य, क्रम लक्षात ठेवला की मग आपल्याला पटकन येईल। हा ठीक आहे, हे आपण काल शिकलो, आता आज आपण बघणार आहे
दिशा या नेहमी जमिनीला समांतर असतात, जमिनीला समांतर अशा दिशा नसतात, समांतर जमिनीला समांतर असतात, म्हणून हे दिशा चक्र दिशाचक्र पण असं ठेवायचं, असं नाही ठेवायचं, असं नकाशा असा जर आहे आपला, हा जर नकाशा आहे, हा जो नकाशा आहे हा जर असा जमिनीवर असा ठेवला तर त्याला समांतर ठेवायचं दिशाचक्र, कळलं? हा आपण ते बघूया काय करायचंय आपल्या दिशाचक्रांचा कसा उपयोग करायचा आहे ते आपण बघूया. हा चला आता जरा डोके चालवा, जरा डोके चालवा हे वाचूया. आता इथे काय दिलंय, इथे महाराष्ट्राचा नकाशा दिलाय. काय दिलंय इथे? महाराष्ट्राचा नकाशा. कसलाय? आपले महाराष्ट्र राज्य. सगळ्यांनी काढलं का पुस्तक? दिसतंय का सगळ्यांना? दिसतंय आपले महाराष्ट्र राज्य. महाराष्ट्र राज्याचा नकाशा आहे आणि याच्यामध्ये वेगवेगळे जिल्हे दिलेले आहेत. हे मागे तुम्हाला शिकवलंय, राज्य राज्यामध्ये छोटे छोटे भाग जे आहेत त्याला म्हणायचं जिल्हा, जिल्हे आहे. हा महाराष्ट्रामधले वेगवेगळे जिल्हे दाखवलेले. आता प्रश्न काय दिला हे बघा, इथे सूची पण दिलेली आहे, सूची इथे सूची दिले, चिन्ह दिले आणि इथे दिशादर्शक दिलेले आहे. दिसत आहे सगळ्यांना? दिसत आहे दिशादर्शक. याच्यात पण लिहिलंय उत्तर, दक्षिण, पूर्व, पश्चिम. समजलं? दिशा दिलेल्या असतात तिथे. हा ठीक आहे. आता बघा पहिला प्रश्न काय दिलाय, पहिला प्रश्न वाचा, वाचा तुमच्या पुस्तकात वाचा. तुम्ही तयार केलेल्या दिशा चक्राचा वापर वरील नकाशासाठी करा. आता त्यांनी सांगितलंय हे जे दिशा चक्र आपण बनवलं, हे जे बनवलंय याचा आपण या नकाशासाठी वापर करायचा, त्याच्यासाठी कसा उपयोग करायचा ते आपण बघूया. हा बघा काय दिले. दुसरा प्रश्न वाचा, दुसरा दुसरं वाक्य वाचा. दुसरं काय दिलं बघा, बी जिल्ह्यात दिशा चक्र ठेवून कोणकोणते जिल्हे दिशा व उपदिशांवर येतात त्यांची नोंद करा. आता काय करायचंय बघा, बीड जिल्हा कुठे आहे? बीड जिल्हा बघा, दाखवा मला बीड जिल्हा. बीड जिल्हा कुठे नकाशात दाखवा? बीड जिल्हा दिसला का दाखवा कोणीतरी मला आधी नकाशामध्ये? याच्यामध्ये बीड जिल्हा कुठे आहे दाखवा मला, बोट ठेवून दाखवा. हा कोण दाखवतोय? हा वैष्णव. बरोबर बरोबर, शाबास वैष्णव. बरोबर, बीड जिल्हा इथे दाखवलाय ना, बीड जिल्हा दिसतोय का? बीड जिल्हा दिसला सगळ्यांना? बीड जिल्हा. आता या बीड जिल्ह्यात दिशा चक्र ठेवायचे. हा बरोबर, हे दिशा चक्र याच्यावर ठेवायचं. आता उत्तर दिशा. हो बरोबर कार्तिक, बरोबर उत्तर दिशा. दिशा चक्रावर उत्तर दिशा वरच्या बाजूला अशा प्रकारे ते बरोबर ठेवायचं. उत्तर दिशांवर बीड जिल्ह्यावर जर नकाशा चक्र ठेवलं, दिशा चक्र ठेवलं, तर सर्व दिशांना कोणकोणते जिल्हे येतात ते बघायचं आपल्याला. करून बघा आणि मला सांगा, पूर्व दिशेला काय आहे, उत्तरेला कोणता जिल्हा येतो बघा. बीड जिल्ह्याच्या उत्तर दिशेला दिसतं का सगळ्यांना? मी आता इथे दिसणार नाही, अजून मोठंच झालेलं आहे. बीड जिल्हा हा बघा, हा बीड जिल्हा दाखवला इथे, बीड जिल्हा त्याच्यावर मी असं दिशाचक्र ठेवलं. दिशाचक्र जर ठेवलं तर बीड जिल्ह्याच्या उत्तरेला कोणता जिल्हा येतो बघा. इकडे बघा खाली, बीड जिल्ह्याच्या जवळ कोणता आहे? जालना. दिसलं? जालना. हा बरोबर, जालना जिल्हा आहे, तिथे द्यायचं बघा. आपण इथे फळ्यावर लिहूया,
विषयला कोणता जिल्हा आहे तिथे बघा, तुम्ही तुमच्या तुमच्या पुस्तकात बघून मला सांगायचं कोणता जिल्हा आहे उत्तर दिशेला. कोण सांगतय? हा वैष्णव. बरोबर बरोबर. जालना, जालना जिल्हा. जालना जिल्हा आहे. दक्षिण दिशेला स्नेहा आवाज चालू करून बोल. आवाज चालू कर स्नेहा. मला आवाजच येत नाहीये स्नेहल. स्नेहल बरोबर. उस्मानाबाद. उस्मानाबाद छान बोल ना स्नेहा. स्नेहा, स्नेहल, वैष्णव तुझा आवाज बंद कर. स्नेहल देविका. हा स्नेहल आवाज चालू कर ना आणि बोल ना. हा कोणता जिल्हा आहे? बीड जिल्ह्याच्या दक्षिण दिशेला कोणता जिल्हा आहे? बरोबर. नाही दक्षिण दिशेला. दक्षिण दिशेला उस्मानाबाद. उस्मानाबाद नाही. कार्तिक काय बोलतोय तू? छान बोल ना. बीड जिल्ह्याच्या दक्षिण दिशेला कोणता जिल्हा आहे? कार्तिक तुला समजत नाहीये मी बोलते ते, दिसत नाहीये का? बोल कार्तिक. उस्मानाबाद जिल्हा आहे. बरोबर. आता बीड जिल्ह्याच्या पूर्व दिशेला कोणता जिल्हा आहे बघा. तुम्ही दिशा चक्र ठेवायचं आणि बघायचं त्याच्यावर. ठेव स्नेहा. काय त्याच्यावर दिशा चक्र ठेवायचं आणि बघायचं पूर्व दिशेला कोणता जिल्हा आहे. हा बरोबर स्नेहल. बाकीच्यांनी पण सांगायचं. बरोबर स्नेहल. वेदांत, आयुष, नुसतं बसायचं नाही. जय. बरोबर स्नेहल. स्नेहल थांब, आवाज बंद कर. बरोबर. हो बरोबर स्नेहल, थांब जरा, आवाज बंद कर. जय. सांगायचंय वेदांत, आयुष. पूर्व दिशेला कोणता जिल्हा आहे बीड जिल्ह्याच्या? आयुष, आयुष बोल. आयुष बोल. आयुष बोल. नाही नाही. बीड जिल्ह्याच्या पूर्व दिशेला नाही. पूर्व पूर्व दिशेला कुठे गेला आयुष? अरे आयुष बोलून सांग ना मला. बोलून सांग ना. तू दिशा चक्र ठेवला मला. बोल काय. नाही नाही स्नेहल परभणे नाही. स्नेहल कुठे गेली? स्नेहल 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 परभणी नाही. पूर्व दिशेला कोणता जिल्हा आहे बघ? हा
आयुष बोल बरोबर है आयुष आयुष बघतोय का पूर्व दिशेला नाहीये स्टॅनली चुकीचं सांगितलं नाही पूर्वाने नाहीये पूर्व दिशेला त्याच्यावर दिशा चक्र ठेवून बघा पूर्व दिशेला कोणता जिल्हा दाखवतंय आयुष तू बरोबर सांगत होता आधी बोला हा कोणता जिल्हा पूर्व दिशेला कोणता जिल्हा आहे उत्तर दिशा बरोबर जुळवाई जिल्हा बरोबर कार्तिक नांदेड जिल्हा आहे नांदेड बरोबर नांदेड बीड जिल्ह्याचा पूर्वीला नांदेड जिल्हा आहे नांदेड आता पश्चिम दिशेला कोणता जिल्हा आहे तो बघा बीड जिल्ह्याच्या पश्चिमेला कोणता जिल्हा आहे बघा ना दिशा चक्र ठेवून त्याच्यावर पश्चिम दिशेला कोण सांगताय हा बोल आयुष बोल हा आयुष बोल आयुष बोल ए नाही नाही कार्तिक नाही हा बोल आयुष बोल ना आयुष बोल तू सांग तर आयुष उत्तर सांग नुसताच हातवर करून बसलाय सगळ्यांचे व्हिडिओ गेले कोण सांगेल बीड जिल्ह्याच्या पश्चिम दिशेला कोणता जिल्हा आहे हा बोल स्नेहल स्नेहल चल सांग बरोबर वैष्णव बरोबर वैष्णव बरोबर हा स्नेहा नाही नाही नीट बघ ना त्या दिशेला दिशा बघा ना त्या आपल्याला उपदिशा पण बघायचं आहे बरोबर त्या दिशेच सांगायचंय उपदिशांवरचे नाही सांगायचे अगदी लागू नये बोल स्नेहल स्नेहल बोल स्नेहल बोल है? अरे तुम्ही काय बघताय दिशा चक्र बरोबर ठेवत नाहीये का उत्तर दिशेला उत्तर दिशा जुळवायची नकाशाच्या किती सोप आहे हे कोण सांगते कार्तिक आयुष बोल नाही कार्तिक नाही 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 सरळ समोर दिशेच्या समोर नाव आहे त्या जिल्ह्याचं ते पण नाही कळत आहे का अवघड आहे असं सांगणं बघा हे बघा इकडे बघा आता इकडे बघा बीड जिल्हा हा बीड जिल्हा त्याच्यावर मी दिशा चक्र ठेवलं उत्तरेला उत्तर दिशा मिळवू आणि त्याच्या पश्चिम दिशेला इथे कोणता जिल्हा दिसतो हा हे दिसत नाहीये का समोर नाव लिहिलेलं आहे अहमदनगर
केना झाकू दे ना इशा चक्र पण तेच बघायचं आहे मला पण असं करून बघू शकतो ना तेव्हा त्यांनी काय सांगितलं की सूर्याच्या आजूबाजूच्या दिशा मग एवढं तर मुलांनी डोकं लावायला पाहिजे ना काही पण सांगतात कुठचं कुठचं बीड जिल्ह्याला लागून असलेले जिल्हे सांगायचे फक्त असं अहमदनगर बरोबर अहमदनगर आता उपदिशांवरचे जिल्हे आता या ज्या उपदिशा आहे उपदिशांवर कोणते जिल्हे येतात ते आता बघा ही मीटिंग संपेल लगेच चला आता आग्नेय दिशेला बघा आग्नेय दिशा कुठे आग्नेय दिशा खाली आहे इथे हा इकडे आहे ना आग्नेय दिशा आग्नेय दिशेला कोणता जिल्हा येतो बघा किती सोपा आहे कोणता जिल्हा आहे लातूर बरोबर लातूर लातूर जिल्हा आहे बरोबर लातूर आग्नेयनंतर इकडे नैऋत्य नैऋत्य दिशेला कोणता जिल्हा येतो नैऋत्य इकडे सातारा पुणे सातारा येतो सातारा पुणे सोलापूर त्या दिशांच्या दरम्यानचे जिल्हे सातारा सोलापूर पुणे सातारा पण चालेल पुणे पण चालेल बरोबर पुणे पुणे सातारा हे नैऋत्य दिशेला पुणे सातारा हे नैऋत्य दिशेला नंतर वायव्य दिशेला कोणता जिल्हा आहे बघा वायव्य वायव्य दिशेला वायव्य दिशेला कोणता जिल्हा आहे बघा औरंगाबाद जिल्हा आहे औरंगाबाद आणि ईशान्य दिशेला कोणता जिल्हा आहे बघा ईशान्य दिशेला परभणी आहे आपण मगाशी येत होतो ना ईशान्य परभणी परभणी जिल्हा आहे ईशान्य दिशेला परभणी परभणी जिल्हा आहे बघा तुमच्या तुमच्या पुस्तकामध्ये आता असं सांगणं खूप अवघड आहे परभणी कळलं मग या असा दिशाचक्राचा आपल्याला उपयोग करायचा हा पुढे बघा काय दिलंय तुम्ही आता हे तुम्ही घरी करायचं हा दिशाचक्र इतर जिल्ह्यांवर ठेवून कोण कोणते जिल्हे दिशा व उपदिशांवर येतात त्यांची नोंद करा तुम्ही घरी खेळ खेळ म्हणून गंमत गंमत म्हणून करू शकता कोणत्याही दिसत नाही स्नेहांना आता मी काय करू बाळा कोणत्याही जिल्ह्यावर ठेवायचं दिशाचक्र आणि त्याच्या
मुख्य दिशा आणि उपदिशांवर आजूबाजूला कोणते जिल्हे येतात ते बघायचं. तसंही दुसऱ्या जिल्ह्यावर ठेवलं त्याच्या आजूबाजूला कोणते जिल्हे येतात ते बघायचं. तुम्ही स्वतः करायचं घरी. हा ठीक आहे, ते आता आपण नाही करणार, त्याच्यात खूप वेळ जाईल. हा दिशाचक्र पुढे बघा, शेवटचं काय दिलंय, दिशाचक्र राज्याच्या मध्यभागी ठेवा व आपल्या जिल्ह्याचे राज्यातील स्थान समजून घ्या. दिशाचक्र आता ह्या राज्याच्या, आपलं हे महाराष्ट्र राज्य दाखवलंय, या राज्याच्या मध्यभागी मध्यभागी ते मध्यभागी ठेवलं. असं मध्यभागी ठेवल्यावर, मध्यभागी ठेवल्यावर आपला जिल्हा कोणता, आपण राहतो हा जिल्हा कोणता सांगा बरं, कोण सांगणार आहे? इकडे बघा, आपण राहतो हा जिल्हा कोणता बोला. मागे झालंय हे सगळं, कोणत्या जिल्ह्याचा अभ्यास केला आपण? हा बरोबर काढली, नाशिक जिल्हा. मग नाशिक जिल्हा कुठल्या दिशेला आहे महाराष्ट्राच्या? हा बरोबर, मग आता हे दिशाचक्र मध्यभागी ठेवलं आपण.